नमस्कार मित्रांनो, आम्ही कास्तकारमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत। शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसांपूर्वीच आपण नॅनो युरिया नेमका काय आहे आणि याचं लॉन्चिंग जे झालं होतं त्याबद्दल एक छोटीशी शॉर्ट व्हिडिओ बनवली होती। ती तुम्ही पाहिली असेल तर तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही न्यूजपत्रांमधून सुद्धा वाचलंच असेल। तर नॅनो युरिया बेसिकली इफको या कंपनीमार्फत तयार करण्यात आलेला एक युरियाचा द्रव रूपातील पदार्थ आहे। हा आपल्याला 500 मिलीच्या बॉटलमध्ये मिळतो आणि याची किंमत फक्त आणि फक्त 240 रुपये इतकी ठेवण्यात आलेली आहे। परंतु सध्याची जे महत्त्वाची आणि मोठी अपडेट ती म्हणजे की नॅनो युरिया हा सध्या रिजनल इफको सेंटरला मोफत डेमो पर्पजसाठी शेतकऱ्यांना देणे सुरू झालेले आहे। याबद्दलची माहिती माझे मित्र देवेंद्र पटेल यांच्यामार्फत मला मिळाली आणि त्यांनी एक युनिट आणलं सुद्धा आहे। तर तुम्ही स्क्रीनवर तो व्हिडिओ पाहू शकत असाल, त्यांचं चॅनल ॲग्रिल करियर नावाचं आहे। तर मित्रांनो, या युरियाच्या मार्फत अर्धा लिटर युरिया जो आहे द्रव रूपातील नॅनो युरिया त्याच्या मार्फत तुम्ही एका एकरासाठी वापरू शकता आणि तुम्हाला प्रति लिटर फक्त 4 मिली इतक्या युरियाची आवश्यकता आहे। हा युरिया तुम्ही क्रॉपच्या क्रिटिकल स्टेजेसमध्ये वापरू शकता। प्रामुख्याने फुलर अवस्थेत असताना जेव्हा आपण युजुअली युरिया देतो त्याच वेळेस तुम्ही हा वापरायचा असतो। मित्रांनो, या प्रोडक्टची सर्वात चांगलं वैशिष्ट्य किंवा खास बात ती म्हणजे की या युरियामध्ये जवळपास 40,000 ppm इतकं कॉन्सन्ट्रेशनचा हे युरिया आहे। त्यामुळेच आपण अर्ध्या लिटरमध्ये प्रति एकर वावर हे पूर्ण शिंपू शकतो किंवा त्याची फवारणी करू शकतो। शेतकरी मित्रांनो, हा जो युरिया आहे त्याचे प्रामुख्याने जे प्रवाह आहे तो होतो स्टोमॅटामधून, म्हणजे जे काही त्याच्या कोशिका असतात, झाडाचे जे छिद्र असतात, कोशिका असतात, त्यांच्यामार्फत हा या नॅनो युरियाचा प्रवाह होतो आणि हा थेट आपल्या झाडांना मिळतो आणि यामध्ये वेस्टेज सुद्धा होत नाही। कारण जेव्हा आपण युरिया फेकतो तर फेकताना बऱ्याचदा काय होतं की त्यामध्ये वेस्टेज होतं। 100% युरिया जो आहे तो आपल्या झाडांना मिळत नाही, परंतु हा आपण फवारणीने देऊ राहिलो, पंपाद्वारे देऊ राहिलो आणि थेट हा झाडाच्या मध्ये कोशिकांमार्फत चालला जातो। त्यामुळे हा युरिया नक्कीच एक रिव्हॉल्युशनरी प्रोडक्ट हा होणार आहे। मित्रांनो, सध्या तरी हा युरिया जवळपास सप्टेंबर महिन्यापर्यंत याची बॅच डेमो पर्पजसाठी शेतकऱ्यांना देण्यात येत आहे। परंतु माझी हीच विनंती राहील की जितक्या लवकर होते तितक्या लवकर तुम्ही आपल्या नजीकच्या इफको सेंटरमध्ये जाऊन तो युरिया आणण्याचा प्रयत्न करा। प्रत्येक शेतकऱ्याला एक बॉटल हा युरिया देण्यात येत आहे। यासाठी तुम्हाला तुमच्या बेसिक डिटेल्स द्यावे लागतील की शेतकरी आहोत, त्यानंतर तुमचं नाव, गाव, पत्ता आणि त्यानंतर तो युरिया तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापरून त्याचे जे काही रिझल्ट असतील तर ते सर्व रिझल्ट तुम्ही त्या इफको सेंटरला प्रोव्हाइड करायचे आहेत। म्हणजे तुम्हाला काय त्याचा परिणाम दिसला, त्याचे फायदे काय झाले हे तुम्हाला फक्त त्यांना द्यायचं आहे, कारण ते डेमो पर्पजसाठी सध्या तरी देत आहेत। हा मार्केटमध्ये कमर्शियली लॉन्च होऊ शकतो जवळपास सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान, कदाचित त्याआधी होईल। याबद्दलची काही लेटेस्ट अपडेट असली तर तुमच्यापर्यंत पोहोचवलीच जाईल। तर शेतकरी मित्रांनो, हीच होती नॅनो युरियाबद्दलची छोटीशी परंतु महत्त्वाची अपडेट। याबद्दल तुमचे काही प्रश्न किंवा शंका असतील तर मला कमेंटमध्ये अवश्य विचारा। आपल्यापर्यंत जेव्हा नॅनो युरियाचा जो काही डेमोचा युनिट आहे ते येईल त्यानंतर एक परत व्हिडिओ येईल, त्यामध्ये तुम्हाला मी सुद्धा नेमके काय रिझल्ट आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करेन। तर या व्हिडिओमध्ये एवढंच। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा। तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र। मंडी भाव, मौसम पूर्वानुमान और कृषि जानकारी एवं वीडियो सीधे अपने मोबाइल पर प्राप्त करें। प्ले स्टोर से अभी डाउनलोड करें आम्ही कास्तकार एप्लीकेशन और स्मार्ट किसान बने। लिंक डिस्क्रिप्शन में है।